भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विकास कामांनी प्रभावित होत कुंडेवाळ गावातील शेकाप आणि शिवसेनेच्या युवक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत नवगतांनी बुधवारी भाजपचा झेंडा हाती घेतला. यावेळी भाजपाची शाल देऊन त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आलं. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी हा पक्ष प्रवेश झाला. कुंडेवाहाळ गावातील निखिल भुईर, नशीब वासकर, नितीन वासकर, संकेत भुईर, अमित पाटील, दीपक वासकर, धीरज पाटील, कृष्णा भागवत, अभिनंदन पाटील, सचिन वासकर, राजेंद्र पाटील, मयूर वासकर यांच्यासह असंख्य युवक कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे जिल्हा प्रवक्ते वाटी देशमुख, उल्वेनोर 2 अध्यक्ष विजय घरत, सुनील पाटील, विठ्ठल मुंगाजी, धर्मनाथ भुईर, विपुल पटेल, सुभाष पाटील, केडी पाटील यांच्यासह मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.